नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. चहा तर सगळ्यांना आवडतोच आणि चहा म्हटलं की चहाचा मसाला तर आलाच. तर आज आपण बघणार आहोत अशी रेसिपी, ती म्हणजे चहाचा मसाला. तर तुम्ही घरी चहाचा मसाला कसा बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने, तर ते मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. हा मसाला तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान बनतो हा मसाला आणि त्याच्याने चहा सुद्धा खूप छान बनतो. तर चला आता आपण रेसिपी बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका. पॅन घेतलंय, याच्यामध्ये आता आपण साधारण एक 25 वेलची टाकणार आहोत. 2 टेबलस्पून मिरं, जे आपण काळं मिरं घेतलंय. 4 मसाला वेलची, 10 लवंगा, साधारण एक 10 ते 12 दालचिनीचे तुकडे. हे माझी मोठी दालचिनी असल्यामुळे इथे मी 4 ते 5 तुकडे घेतले, पण तुमची लहान दालचिनीचे तुकडे असतील तर साधारण 10 घ्यायचे. तर आता आपण हे छान मंद आचेवर भाजून घ्यायचंय. आपल्याला भरपूर भाजायचं नाहीये, हलक्या हाताने भाजायचंय. आता आपलं इथे भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. पूर्णपणे थंड झालं की मगच आपण हे मिक्सरवरनं बारीक पावडर करून घ्यायचे. आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातनं याची पावडर करायची. त्याआधी आपण ह्याच्यामध्ये 1/4 कप सुंठ पावडर घालणार आहोत आणि 1/4 TSP जायफळ पावडर घालणार आहोत. आता आपण हे मिक्सरवरनं बारीक करून याची पावडर करायची. आपला इथे मसाला वाटून झालेला आहे. हे बघा, आपण आता बघूया. हे बघा, मस्त आपला चहाचा मसाला असा तयार झालेला आहे. घमघमाट सुटलाय. हे बघा, याचं टेक्स्चर सुद्धा खूपच छान आलंय. हे बघा, एकदम मस्त आलंय. जर तुम्हाला असं वाटलं याच्यामध्ये कुठले तुकडे राहिलेत तर तुम्ही मिक्सरवरनं परत पावडर करू शकता, किंवा जर अजून तुम्हाला वाटलं काही याच्यामध्ये वेलचीची सालं वगैरे राहिलीत तर तुम्ही हे चाळून पण घेऊ शकता. माझ्या याच्यामध्ये वेलचीची सालं राहिलेली नाहीयेत, त्याच्यामुळे मी चाळत नाहीये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाळू शकता. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान असा मस्त सुगंध येतोय मसाल्याचा आपल्या. हा तुम्ही घरच्या घरी चहाचा मसाला तयार करू शकता. अगदी झटपट होणारा आहे हा घरच्या घरी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. खूप मस्त सुगंध सुटलाय. तर चला आता आपण हा काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.